Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Enhancement of Food Production, lecture number 14. In this lecture, we will discuss about the dairy farm management. So, dairy farm management, this is one of the agriculture side business in which the production of milk and other milk products for getting the more yield. If you observe, the dairy farm management, dairy industry involves the production, processing and distribution of milk and milk products. Means dairy industry which involves the production, processing and distribution of milk. Milkचं production केलं जाईल, त्याचं processing केलं जाणार आहे, distribution of the milk and milk products which form the dairy industry. And already we know that milk is a valuable food stuff universally consumed by the human being. Food is a valuable food. जे काही dairy industry आपण consider केली तर त्या dairy industry मधला main जे काही product आहे which is nothing but the milk. And milk is a valuable food stuff which is universally consumed by the human being. Because milk containing number of proteins, carbohydrates, vitamins and the minerals. And so which is a valuable food and which is consumed by the all peoples throughout the world. So their production which can be increased by using the different breed. If you observe, all these dairy industry is depend upon the selection of the most, that is the valuable or the most the resistant breed which having the high production ability, disease resistant capacity, and this breed of the cow and buffalo which having the ability to produce more and more milk and their disease resistant capacity against the number of viral, fungal, bacterial pathogens against the disease resistant capacity ही जास्त असली पाहिजे. त्याच बरोबर ती जी काही काऊ असणार आहे किंवा बफेलो असेल तिच्या मध्ये काय असणार आहे, हाय मिल्क प्रोड्युसिंग कॅपॅसिटी असली पाहिजे. सो द सिलेक्शन ऑफ द प्रॉपर ब्रीड इज द मेन स्टेप ऑफ दीज डेअरी इंडस्ट्री. Especially if you observe in India, the whole dairy industry is depend upon the cow and buffaloes. Means for the production of milk, the cow and buffalo, the rearing, caring of the cow and buffalo which is carried out in the India. What are the different breeds which are mostly used in India? If you observe in India, cows and buffaloes are mainly used in the dairy industry. The main Indian cow breed which are nothing but the Sehiwal, then the Sindhi and Gir. These three are the Indian cow breed. And the exotic cow breeds, these are nothing but the Jersey, Brown Swiss and Holstein. Means these three, या जा काई तीन असना रहत्या काई exotic breeds आहेत. मुझे आपला ही तो तैयार के लिए breed नहीं है तो त्या. बाहेरच्या देशातून त्या व्हरायटी की हाय मिल्क प्रोड्युसिंग व्हरायटीज असणार आहेत काऊच्या, त्या आपण दीज एक्झॉटिक ब्रीड्स विच आर मोस्टली यूज इन इंडिया. दीज आर नथिंग बट द जर्सी विच इज कॉमनली यूज थ्रू आउट द इंडिया फॉर द मिल्क प्रोडक्शन. देन ब्राऊन स्विस आहे, देन होल्स्टेन आहेत. ऑल दीज आर मोस्टली और कॉमनली यूज थ्रू आउट द इंडिया फॉर द मिल्क प्रोडक्शन. देन ऑल्सो इन द buffaloes are restricted to some part of Asia only. काही Asian countries आहेत, Asian countries आहेत की तिथे काय केलं जाणार आहे, mostly buffaloes सुद्धा काय केलं जाणार आहे, dairy industry मध्ये for the milk production, their rearing, caring which can be carried out. And these Indian breed, the buffaloes, Indian breed जर आपण बघितल्या, जाफराबादी, मेहसाणा, मूर, नागपुरी, नीली and सुरती. These are the different Indian breed of the buffaloes which are mostly used in India and especially in the some area of the Asian countries where the mostly
these breeds which are used for the more production of the milk. Already we know that whole these dairy industry which is depend upon these cows and buffaloes breed. Which breed which is used for the production of the milk, the totally the whole dairy industries depend upon these breeds. But if you observe, only selection of the breed which is not sufficient, along with this selection of the breed, the management of this dairy industry which is very important one. And for the management, first step that is the providing good food for the food fodder to these animals, livestock जो असणार आहे म्हणजे त्या cows buffalo जे असणार आहे त्या cattle ला काय केलं पाहिजे, proper food supply केलं पाहिजे. That is proper fodder supplement which is given to the cows and buffaloes. Along with this means आता हे जे काही आपण त्याला fodder देणार आहोत त्या fodder मध्ये quality and quantity of the fodder in a proper ratio should be given. म्हणजे नुसती क्वालिटी देऊन चालणार नाही आपल्याला, त्याचबरोबर काय केलं पाहिजे, क्वांटिटी म्हणजे क्वांटिटी अँड क्वालिटी ऑफ द फॉडर इन अ प्रॉपर रेशो शुड बी गिवन टू द कॅटल. देन द नेक्स्ट आपण बघणार आहोत दॅट इज सिलेज मेड फ्रॉम द लेग्यूम ग्रासेस मेज जवार मेक्स ए गुड फीड. जे काय सिलिएज फॉर्म केलं जाणार आहे ते कशापासून फॉर्म केलं जाईल, त्याच्यामध्ये लेग्युम्स येणार आहेत, ग्रासेस असतील, त्याचबरोबर मेज जवार मेक ए गुड फीड म्हणजे आपण त्याला पशुखाद्य म्हणतो. त्याचबरोबर काय केलं जाणार आहे तर ह्या बरोबर सिलिएज बरोबर अजून त्याच्यासाठी काय प्रोव्हाइड केलं जाणार आहे, टू दीज काउज अँड बफेलो ऑल्सो देर इज ए सप्लिमेंटरी दॅट इज द ऑइल केक्स मिनरल्स vitamins salts which are also supplied or which are also given to these cows and buffaloes. म्हणजे नुसतं फॉर्डर देऊन किंवा त्यांना काय केलं जाणार नाही, सिरियस देऊन चालणार नाही, तर त्याच्याबरोबर त्यांना व्हिटॅमिन्स प्रोव्हाइड केले पाहिजेत, त्याचबरोबर सॉल्ट्स असतील, ऑइल केक असेल म्हणजे पेंट आपण त्याला म्हणतो, त्याचबरोबर काय असणार आहेत, मिनरल्स असतील, व्हिटॅमिन्स असतील विच आर इसेन्शियल फॉर देअर प्रॉपर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. आणि जोपर्यंत या काउज अँड बफेलोची प्रॉपर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होणार नाही तोपर्यंत आपल्याला प्रॉपर इल्ड त्याच्यापासून अवेलेबल होणार नाही, म्हणजे मिल्क प्रोडक्शन तोपर्यंत इन्क्रीज होणार नाही. जेवढ्या प्रमाणात आपण त्याला प्रॉपर डाएट प्रॉपर फूड सप्लाय करू तेवढ्या प्रमाणात मिल्क प्रोडक्शन इन्क्रीज होणार. अलॉंग विथ दिस फॉर्डर ऑल्सो द क्लीननेस अँड हायजीन शुड बी मेंटेन इन द शेड ऑफ दिस काउज अँड बफेलोज. इट कॅन बी क्लीन प्रॉपरली पर डे. प्रत्येक दिवशी ते काय केलं पाहिजे, शेड जे असणार आहे ते काय असेल, प्रॉपर मोठ्या साईज मध्ये असेल, त्याला प्रॉपर स्पेस आपण प्रोव्हाइड केलं पाहिजे. अँड इट शुड बी क्लीन एव्हरी डे. अँड द बिकॉज इफ यू मेंटेन द क्लीननेस देन देअर आर लेस चान्सेस ऑफ द इन्फेक्शन टू द काउज अँड बफेलोज. मीन्स वी कॅन प्रिव्हेंट द इन्फेक्शन ऑफ द that is the bacterial, then fungal, then viral infection to these cows and buffalo. As well as some insects, kai insects sudha kai asnar hai, insects pa ya cows and buffalo cha, je kai hair astil tacha madhe sudha asnar hai, ki tyamule sudha tela barachya skin diseases pan hoo shakta. Tar te aplyala avoid karaycha asel tar apan proper cleanness idha maintain kela pahije. Tyachbarobar identification of the health problems, then diseases and rectification by veterinary doctor is mandatory. आपण जर बघितलं हे कंपल्सरी आहे की जे काही आयडेंटिफिकेशन ऑफ हेल्थ प्रॉब्लेम काउज अँड बफेलोचे जे काही हेल्थ प्रॉब्लेम आहे त्याचं प्रॉपर आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे, त्या डिसीजचं आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे, आणि त्याचं जे रेक्टिफिकेशन आहे विच कॅन बी कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ व्हेटरनरी डॉक्टर. मीन्स देअर इज ए रुटीनली व्हेटरनरी दॅट इज द सुपर दॅट इज व्हेटरनरी डॉक्टर व्हिजिट टू दीज दॅट इज द डेअरी इंडस्ट्री जे असणार आहे तिथल्या ज्या काउज अँड बफेलोज ज्या असणार आहेत त्या शेड मध्ये तिथं काय केलं पाहिजे, प्रॉपरली त्या व्हेटरनरी डॉक्टरची व्हिजिट असली पाहिजे की त्यामुळे काय होईल, मेडिकल चेकअप जे असणार आहे या काउज अँड बफेलोजचं होईल.
एज वेल एज वैक्सीनेशन शेड्यूल जे असणार आहे ते त्याचं वैक्सीनेशन शेड्यूल आपण मेंटेन केलं पाहिजे, वैक्सीनेशन दिलं पाहिजे. बरेचसे डिसीजेस जे आहेत काउज अँड बग फेलोज मध्ये आपल्याला नॉर्मली पाहायला मिळतात, त्याच्यासाठी त्यांना प्रॉपर वैक्सीन देणं गरजेचं आहे. सो वैक्सीनेशन विच इज ऑल्सो इम्पॉर्टंट इन दिस डेअरी इंडस्ट्री. एज वेल एज जर आपण बघितलं जे काही आपण बघतो की हे जे काही डेअरी इंडस्ट्री आहे त्या डेअरी इंडस्ट्रीमध्ये जे मिल्क आहे त्या मिल्कची जे काही प्रोसेसिंग असेल किंवा जे टोटली हँडलिंग ऑफ द मिल्क आहे ऍट दॅट टाइम द क्लीननेस विच कॅन बी मेंटेन, म्हणजे त्या शेडमध्ये जे आपण जिथं आपण काय करणार आहोत त्या काऊची धार काढणार आहोत, दूध काढणार आहोत, ते दूधचं हँडलिंग असेल ते काढताना जे जी व्यक्ती ते करणार आहे त्यानं प्रॉपर काय केलं पाहिजे, क्लीननेस मेंटेन केला पाहिजे. Nowadays, these process which can be carried out with the help of machines. त्यामुळे प्रॉपर त्या मिल्क बरोबर काय होत नाही, हँडलिंग त्याचं होणार नाही किंवा काय होणार आहे the cleanness which can be maintained. तो क्लीननेस मेंटेन केला जाऊ शकतो. देन द नेक्स्ट असणार आहे ही जे काही मिल्क आहे त्या मिल्कचं परत काय केलं पाहिजे, मिल्क प्रोसेसिंग केलं पाहिजे. मार्केटिंग अँड डिस्ट्रीब्युशन प्ले व्हायटल रोल इन द डेअरी इंडस्ट्री. या डेअरी इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात महत्वाचा रोल काय आहे, नुसतं प्रोडक्शन घेऊन चालणार नाही. जे काय मिल्कचं प्रोडक्शन मिल्क आपण जे या काउज गोपेलक पासून मिळालेलं जे मिल्क असणार आहे ते मिल्कचं काय केलं पाहिजे, फर्दर प्रोसेसिंग केलं पाहिजे. प्रोसेसिंग केल्यानंतर त्याचं मार्केटिंग प्रॉपर झालं पाहिजे. डिस्ट्रीब्युशन अँड द डिस्ट्रीब्युशन विच प्ले व्हायटल रोल इन द डेअरी इंडस्ट्री. आणि त्याच्यासाठी प्रॉपर मॅनेजमेंट झालं पाहिजे, प्रोसेसिंग असेल, मार्केटिंग असेल, डिस्ट्रीब्युशन असेल. अदरवाइज वी कॅनॉट गेट द प्रॉपर इल्ड फ्रॉम दिस डेअरी इंडस्ट्री, किंवा आपल्याला प्रॉपर बेनिफिट मिळणार नाही किंवा इकॉनॉमिकली हे बेनिफिशियल होणार नाही जर आपण त्याचं प्रॉपर प्रोसेसिंग मार्केटिंग किंवा डिस्ट्रीब्युशन ऑफ द मिल्क केलं नाही. देन एक्सेस अमाऊंट ऑफ द मिल्क फ्रॉम दिस एक्स्ट्रा मिल्क विथ देअर प्रोसेसिंग विच कॅन बी कॅरीड आउट अँड फ्रॉम दिस मिल्क अदर मिल्क प्रॉडक्ट विच कॅन बी प्रोड्यूस अँड दीज आर नथिंग बट द स्पेशली इफ यू ऑब्झर्व द कर्ड देन बटर मिल्क देन ऑल्सो द बटर असेल त्याचबरोबर काय असणार चीज असेल पनीर असेल ऍज वेल ऍज खवा असेल त्याच्यात त्याचबरोबर काय असणार आहे नंबर ऑफ अदर प्रॉडक्ट मिल्क पावडर्स असतील असे डिफरंट प्रॉडक्ट आपण काय करू शकतो प्रोड्यूस करू शकतो अँड बाय प्रिझर्विंग दिस मिल्क इन द फॉर्म ऑफ दिस डिफरंट मिल्क प्रॉडक्ट अँड दिस मिल्क प्रॉडक्ट देअर प्रोसेसिंग मार्केटिंग अँड डिस्ट्रीब्युशन ऑल्सो गेट द दॅट इज द मोर मिल्क. इफ यू ऑब्झर्व द अलॉंग विथ दिस मिल्क ऑल्सो दीज द डेअरी इंडस्ट्री विच ऑल्सो प्रोव्हाइड द अदर ऍडिशनल इन्कम. त्याच्यापासून अजून आपल्याला कुठला इन्कम मिळणार आहे विच इज नथिंग बट द काउडंक असेल. त्याचबरोबर काउडंक पासून आपण मॅन्युअर फॉर्म करू शकतो अँड दिस मॅन्युअर जे काही खत तयार होणार आहे शेणखत दिस कॅन बी ऑल्सो यूज इन द फील्ड फॉर द प्रॉपर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट्स. देन द फ्युएल केक असेल म्हणजे शेणी आपण म्हणतो की ज्याचा उपयोग कशासाठी होणार आहे ऍज ए फ्युएल म्हणून आपण तो करू शकणार आहे. त्याचबरोबर गोबर गॅस प्लांट असेल विच कॅन ऑल्सो बेस्ड ऑन दिस द डेअरी इंडस्ट्रीमध्ये जे काही कॅटल्स आहेत त्याचं जे काही काऊ डंक आहे त्याचबरोबर आपण ऑलरेडी या चॅप्टरमध्ये याच्यावरती एक लेक्चर घेतले गोबर गॅस दॅट इज द बायोगॅस प्लांट वरती की ज्याच्यामध्ये आपण मोस्टली काय करणार आहोत जे काही अॅनिमल वेस्ट असेल अलॉंग विथ दिस अॅनिमल वेस्ट अॅग्रिकल्चर वेस्ट असेल अँड बाय युझिंग दिस वेस्ट देअर इज ए प्रोडक्शन ऑफ बायोगॅस अँड दिस बायोगॅस विच इज यूज फॉर द कुकिंग अँड लाइटिंग प्रोसेस. सो इन दिस वे इट ऑल्सो गिव्ह अस ए ऍडिशनल इन्कम. डेअरी इंडस्ट्री पासून हा ऍडिशनल इन्कम पण आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर हे जे काही काउज अँड बफेलोज असणार आहेत दीज आर नॉट प्रोव्हाइड ओनली मिल्क टू अस ऍज वेल ऍज अलॉंग विथ दिस मिल्क सम स्पेसिस ऑर दीज कॅटल्स ऑर दीज ऍनिमल्स विच आर ऑल्सो यूज फॉर अदर वर्क इन द ऍग्रिकल्चर. ऍग्रिकल्चर मधले जे काही फील्ड मधले वर्क आहे ते सुद्धा त्याच्या मार्फत करून घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर दीज आर ऑल्सो युजफुल फॉर द ट्रान्सपोर्टेशन. काही वेळा ट्रान्सपोर्टेशन साठी सुद्धा याचा उपयोग केला जातो ऍज वेल ऍज देअर मीट विच इज ऑल्सो युज.
त्याचं मीठ सुद्धा काय केलं जाणार आहे, यूज केलं जाईल. देन ऑल्सो देअर आफ्टर देअर डेथ देअर स्किन जी असणार आहे, दिस स्किन विच इज ऑल्सो यूज इन द लेदर इंडस्ट्री. लेदर इंडस्ट्री मध्ये सुद्धा त्याच्या स्किन पासून लेदर फॉर्मेशन साठी सुद्धा त्याच्या स्किनचा उपयोग होणार आहे, मीठ विच इज ऑल्सो यूज. सो इन दिस वे अलॉंग विथ मिल्क दीज कॅटल्स विच आर ऑल्सो यूज फॉर दीज अदर पर्पज, या पर्पज साठी सुद्धा याचा उपयोग केला जाणार आहे. सो इन दिस वे डेअरी इंडस्ट्री विच प्रोव्हाइड अस अलॉंग विथ ऍग्रीकल्चर, ऍग्रीकल्चर बरोबर हा एक साईड बिझनेस आहे की याच्यामधून आपल्याला काय मिळणार आहे, तर जे काही मिल्क प्रोडक्शन साठी आपण त्या पद्धतीची जर चांगल्या पद्धतीची काय असेल काऊ असेल किंवा काय असणार आहे, मीन्स दॅट इज द गुड ब्रीड, इफ यू यूज द गुड ब्रीड देन वी गेट द मोर मिल्क प्रोडक्शन, दॅट इज द जर्सी असेल, ब्राऊन स्विस असेल किंवा सिंधी आहे, गीर आहे, ह्याच्या काही काऊच्या ब्रीड्स असणार आहेत विच गिव्ह द मोर प्रोडक्शन ऑफ द मिल्क एज वेल एज जाफराबादी, मेहसाणा, नील, सुरती या बफेलोच्या काही इंडियन ब्रीड आहेत. बाय युझिंग दिस ब्रीड वी कॅन गेट द मोर अँड मोर इल्ट ऑफ द मिल्क अँड दिस मिल्क विच इज ए गुड फूड अँड विच इज युनिव्हर्सली कन्झ्युम. सो इट हॅव्हिंग द हाय मार्केट व्हॅल्यू, सो दिस डेअरी इंडस्ट्री विच इज बेनिफिशियल टू द ह्युमन बीइंग इफ देअर इज ए प्रॉपर मॅनेजमेंट विच कॅन बी कॅरीड आउट बाय द ह्युमन बीइंग इन दिस डेअरी इंडस्ट्री. सो दिस इज ऑल अबाउट द डेअरी इंडस्ट्री. आता ह्या डेअरी इंडस्ट्री मधल्या ह्या ज्या काही ब्रीड्स आहेत याच्यावरती नेमका आपल्याला क्वेश्चन नीट आणि सीईटी साठी महत्वाचा पार्ट म्हणजे ह्याच्या काही इंडियन काऊ ब्रीड, एक्झॉटिक काऊ ब्रीड अँड इंडियन ब्रीड ऑफ बफेलोज ह्या ज्या काय असणार आहेत त्या आपल्याला ती नावं लक्षात ठेवावी लागतील, याच्यावरती आपल्याला नेमका क्वेश्चन विचारला जातो. सो इन दिस वे हियर वी कम्प्लीटेड द डेअरी इंडस्ट्री. थँक्यू व्हेरी मच.